डॉक्टर कंटाळतात साधारणपणे की 85,000 आजच्या परिस्थितीमध्ये 85,000 पगार आहे. त्यांना पगार जो चांगल्या पद्धतीने दिला, 2.5 लाख रुपयापर्यंत पगार दिला पोस्ट ग्रॅज्युएटच्या लोकांना आणि MBBS लोकांना 1.5 लाखपर्यंत पगार दिला, तर आपल्याला डॉक्टर उपलब्ध होऊ शकतात. आणि त्यांना मी फोन केला महासंचालकांना, आरोग्य विभागाला, मंत्रालयामध्ये, तुम्ही जर नाही पाठवला डॉक्टर आमच्याकडे तर तुमच्यावरती मी ही दावा दाखल केलेला आहे, उच्च न्यायालयात जनहित याचिका केली, तुमच्या नोकऱ्या जाऊ शकतात आश्रय बसले येईल. मी पक्ष बघत नाही, जात बघत नाही, धर्म बघत नाही, गरीब बघत नाही, श्रीमंत बघत नाही, कोण येईल तो मला फोन लावतो, गरीब रस्त्यावरचा माणूस मला फोन लावतो आणि त्या दृष्टीने मी काम करतो. नमस्कार, मी भगवान शेळटे. कोकण 7 लाईव्हच्या विशेष मुलाखतीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आरोग्याचा प्रश्न दिवसेंदिवस बिकट होत चालला आहे. जसं चांगलं तंत्रज्ञान येतं आहे तसं आरोग्य व्यवस्था चांगली सुधारली पाहिजे होती, मात्र जिल्ह्यात या उलट परिस्थिती आहे. जिल्ह्यातल्या आरोग्य यंत्रणेबाबत वारंवार उपोषणे आंदोलने होत आहेत, मात्र शासनाकडनं आणि राज्यकर्त्यांकडनं वेळोवेळी थातूरमातूर उत्तरं दिली जातात, तात्पुरती मलमपट्टी केली जाते. मात्र जी परिस्थिती आहे आरोग्याची ही जैसे तेच आहे. कोकण 7 लाईव्हसुद्धा यावरती वारंवार आवाज उठवत आहे, त्याचा परिणामसुद्धा चांगला दिसत आहे. या संदर्भात आपण आता चर्चा करणार आहोत सामाजिक कार्यकर्ते आणि आरोग्याच्या क्षेत्रात अनेक वर्ष काम करणारे सावंतवाडीचे सामाजिक कार्यकर्ते राजू मसूरकर. सर नमस्कार. तर काय सांगाल, जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा प्रचंड व्हेंटिलेटरवरती आहे असंच म्हटलं तर वागवं ठरणार नाही. ते एकंदरीत आत्ताची परिस्थिती, तुम्ही गेली अनेक वर्ष काम करताय, अगोदरची परिस्थिती आणि आताची परिस्थिती याबद्दल काय सांगाल, आणि एवढी बिकट परिस्थिती यापूर्वी कधी झाली होती का? खरं म्हणजे 23 वर्षापूर्वी मी आरोग्य क्षेत्रामध्ये आज काम करत आहे. राजकारणातून मी आरोग्य क्षेत्रामध्ये आलो. 23 वर्षापूर्वी सावंतवाडीतली परिस्थिती अशी होती, एकदम बिकट परिस्थिती होती की 23 वर्षामध्ये सावंतवाडीमध्ये आमचं हॉस्पिटल होतं, जे जिल्हा रुग्णालय होतं, ते स्थलांतर आमच्या ओरसमध्ये झालं. मग सावंतवाडीला इथे साधारणपणे जीवन ज्योत हॉस्पिटल होतं स्टँडच्या समोर, ते बोरवले म्हणून डॉक्टर होते, त्यांना आम्ही बोलवलं, गुप्ता सर आणि मी, आणि त्यावेळी ते ऑपरेशन त्याच्याकडनं ते मोफत करून घेतलं. आणि त्याला औषधं लागणारी होती, त्याला ब्लड लागणार होतं, ते मी सगळं दिलं. आणि ते मध्ये मी संध्याकाळच्या वेळी रोज त्या फॅमिलीला भेटायला जायचो. ऑपरेशन करून घेतल्यानंतर साधारणपणे तिथले रिक्षावाले होते, त्यांना ही बातमी कळली की ते सावंतवाडीला हॉस्पिटलला मसूरकरने आयुर्वेदिक कॉलेजला हे ऑपरेशन मोफत करून घेतलं. मग मला ते भेटले, तुम्ही ह्या याच्यावरती लक्ष घाला आणि गरिबांना कोण वाली नाही, गरिबांना कोण नाही. रात्री मी झोपेत विचार केला, काहीतरी आपण करायला पाहिजे. आपण हे संबंध राजकारणामध्ये आयुष्य घालवलं आहे, तर आपण असं चांगल्या याच्यामध्ये घालूया. आणि मी त्या काळामध्ये 2001मध्ये हायकोर्टात जाण्याचं, उच्च न्यायालयात जाण्याचं नोटीस देण्याचा विचार केला. म्हणजे तुमचे ते न्यायालयीन सुरुवात झाली आणि ते मी आरोग्य क्षेत्रामध्ये त्यावेळी आलो. त्याच्यानंतर बघितलं तर मी ते वेंगुर्ला, दोडामार आणि साधारण सावंतवाडी तालुका आणि माणगाव खोरे कुडाळ तालुक्यातलं ही सर्व हॉस्पिटलची मी त्याच्यामध्ये हे दाखवलं. हॉस्पिटलमध्ये असे आमच्याकडे हे आहे, आणि हे अवलंबून, हे सावंतवाडीचं हॉस्पिटल त्याच्यावरती अवलंबून आहे, हे 3-4 तालुके असल्यानंतर. मग आम्हाला ओरसला हे लांब पडतं साधारणपणे. मग इथे 2च डॉक्टर आहेत, बस आपल्याकडे नाही. मग अशा पद्धतीने मी रिट पिटिशन दाखल केलं. हायवे आहे, जनरल सर्जन नाही, ऑर्थोपेडिक्स तज्ज्ञ नाही, असे वेगवेगळे तज्ज्ञ नसल्यामुळे आमच्याकडे हॉस्पिटलची खूप बिकट परिस्थिती झालेली होती. मग मी सगळं ते हायकोर्टात जनहित याचिका दाखल केली. मग मी कोर्टात जाण्याचा विचार केल्यानंतर मी कोर्टात घेतल्यानंतर मी याचिका दाखल केली आणि मग महासंचालकाला पार्टी केली होती, सहसंचालक पुणेला पार्टी केली होती, कलेक्टरला पार्टी केलं होतं, सिव्हिल सर्जनला पार्टी केली होती. आणि त्यांना मी फोन केला महासंचालकांना, आरोग्य विभागाला, मंत्रालयामध्ये, की असं तुम्ही जर नाही पाठवला डॉक्टर आमच्याकडे तर तुमच्यावरती मी ही दावा दाखल केलेला आहे, उच्च न्यायालयात जनहित याचिका केली, तुमच्या नोकऱ्या जाऊ शकतात म्हटलं, ताशेरे बसले तर. मग त्या भीतीने 2001मध्ये पहिले डॉक्टर दुर्बाडकर म्हणून, आज ज्ञानेश्वर दुर्बाडकर, आता ते 1 वर्षापूर्वी रिटायर झाले साधारणपणे. मग त्यांना मी ज्ञानेश्वर दुर्बाडकरना स्त्रीरोगतज्ञ म्हणून मला पाठवण्यात आले. त्याच्यानंतर जनरल सर्जन म्हणून आमच्याकडे महेश लाडे म्हणून आले. त्याच्यानंतर ऑर्थोपेडिक तज्ज्ञ म्हणजे अस्थिरोगतज्ञ ते मला आवटे म्हणून आले. त्याच्यानंतर मला ENT स्पेशलिस्ट म्हणून मांगलेकर, श्रेयस मांगलेकर, आता सावंतवाडीला प्रायव्हेट दवाखाना आहे, ते आले. त्याच्यानंतर काही 1-2-4 महिने 6 महिने गेल्यानंतर देशपांडे आले, कश्यप देशपांडे, आज ते त्यांचं हॉस्पिटल आहे. असे वेगवेगळे तज्ज्ञ MBBS आले, संदीप सावंत म्हणून, आता ते बालरोगतज्ञ आहेत.
ते काही वर्षभरात आले आणि तिथून माझा प्रवास तिथे आरोग्य क्षेत्रात सुरू झाला. वेगळ्या प्रकारची माणसं मला दिसायला लागली. माझी 100 वर्षाची आजोबांपासून माझी पिढी असल्यामुळे मला वेगळ्या तऱ्हेचे लोक मला भेटायला दिसायला लागले. नक्कीच. आणि त्याच्यामुळे मला ती आवड निर्माण झाली. त्याच्यामध्ये बघितलं तर त्याच्यानंतर ते हॉस्पिटल एवढं की 100 200 डिलिव्हरी होता शेवटच्या क्षणाला आमची दुर्भाटकर असताना 350 ते 400 डिलिव्हरी दर महिन्याला व्हायला लागल्या. अशा पद्धतीने सावंतवाडीमध्ये खूपच संबंध महाराष्ट्रामध्ये एवढं काम नाही, जिल्ह्यामध्ये काम नाही तेवढं आमच्या सावंतवाडीला हॉस्पिटलला काम होतं. तुम्ही आता डिलिव्हरीचा प्रश्न उपस्थित केला. अगोदर यापूर्वी प्राथमिक आरोग्य केंद्रात सुद्धा बांधल्यासारख्या डिलिव्हरी व्हायच्या म्हणजे आजूबाजूच्या गावातल्या. मात्र आता उपजिल्हा रुग्णालयात सुद्धा लोक सामान्य लोक डिलिव्हरी करायला घाबरतात. गायनॅक सर्जन नाहीत, स्त्रीरोग तज्ज्ञ नाहीत. अशी परिस्थिती नेमकी का उद्भवली? आणि अजून एक तुम्ही प्रश्न आता जे एक्सपर्ट जे स्पेशलायझेशनचे डॉक्टर त्यांचा तुम्ही घेतला होता की बरेच आता मी नावं घेत नाही पण डॉक्टर इथे प्रॅक्टिस करतात, आपलं नाव कमवतात, एक त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण होतो, मात्र ते पुन्हा खासगी दवाखान्यांकडे त्यांच्या वळतात. नेमकं काय यामागचं कारण काय? कसं होतं माहिती आहे की आज साधारणपणे बघितलं की डॉक्टरांना जो पगार आहे, आपण सर्व राजकीय माणसं, सर्व पक्षातील सर्व वेगवेगळ्या पक्षात माणसं असतात, सगळ्या पक्षातली चांगली माणसं असतात, कार्यकर्ते चांगले असतात, पण ते काय करतात एकामेकावरती आरोप करण्यासाठी आरोप करतच असतात. आणि ज्यावेळी सरकार बदललं काय तुमच्या सरकारने मंत्री दोषी आहेत, आमचं सरकारला का आमच्या सरकारवरती ते विरोध हे करतात. मग त्याच्यामुळे डॉक्टर कंटाळतात साधारणपणे की 85,000 आजच्या परिस्थितीमध्ये 85,000 पगार आहे साधारण पोस्ट ग्रॅज्युएशनच्या लोकांना 11 महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमनं 85,000 रुपये, MBBS डॉक्टरना 85,000 पगार. त्यानंतर जे पोस्ट ग्रॅज्युएशन असतात म्हणजे अस्थिरोगतज्ञ असू दे, हृदयरोगतज्ञ असू दे, स्त्रीरोगतज्ञ असू दे, अशा लोकांना सुद्धा 85,000 पगार. परमनंट असेल त्यांना 1,20,000 रुपये पगार आहे. एवढा छोटा कमी पगारमध्ये डॉक्टरांना काम करणं कठीण होतं. साधारणपणे आज बघितलं तर मी महाविद्यालयांमध्ये गेलो, साधारणपणे 2 ते 2.5 लाख रुपये साधारणपणे परमनंट डॉक्टरना पगार, आपल्या परमनंट प्रोफेसरना पगार असतो आजपर्यंत. त्यांना 2-4 लेक्चरं घेतली काय मग त्यांचा प्रश्न सुटतो. त्यांना बाकीच्या वेळी सुट्टी असतात, चतुर्थीची सुट्टी असते, दिवाळीची सुट्टी असते, त्यांना टेन्शन असतं. ऑन कॉलला सुद्धा डॉक्टरना त्यावेळी रात्रीच्या वेळी बेरात्रीच्या वेळी त्यांना यावं लागतं. फोन ते अटेंड करतात आणि ते जो DMO ड्युटीला डॉक्टर असतात ते एकामेकाला फोन करतात आणि ते ॲडजस्ट करतात. आज बघितलं तर त्यांना पगार जो चांगल्या पद्धतीने दिला, 2.5 लाख रुपयापर्यंत पगार दिला पोस्ट ग्रॅज्युएशनच्या लोकांना आणि MBBS लोकांना 1.5 लाखपर्यंत पगार दिला, तर आपल्याला डॉक्टर उपलब्ध होऊ शकतात. महाराष्ट्रात जो प्रॉब्लेम आहे सध्या डॉक्टर पर्याय चांगला आहे. कारण कसं माहिती ना, आज मध्यंतरी आमचं काँग्रेस पक्षाचं सरकार असताना त्यावेळी मंत्रालयामधून ते भरती व्हायचे. ते आता काय केलं आहे की त्या काळामध्ये परिस्थिती अजूनही तो नियम आहे की कलेक्टरला आणि तुम्ही जर तुमची सिव्हिल सर्जनला जर पगार तुम्ही जर ॲप्लिकेशन केलं कुठल्या डॉक्टरने, म्हणजे तो कर्नाटकचा असू दे, गोव्याचा असू दे, महाराष्ट्रातला कुठलाही असू दे, तो तिकडे जाऊन ॲप्लिकेशन केल्यानंतर त्याला कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमने 11 महिन्याचा करार होती, बॉन्डेड याच्यावरती त्याला ते 85,000 पगार दिला जातो. पण 85,000 एकदम कमीत प्रमाणात पगार आहे. त्यांच्या एवढं एज्युकेशन आहे, 2-2 कोटी रुपये खर्च करतात. प्रायव्हेट हॉस्पिटलला जर गेलं तर जवळजवळ MBBS द्यायला 1-1.5 कोटी रुपये लागतात आणि तेवढं पगारात काम करणं शक्य नाही. म्हणून ते डॉक्टर आता सर्व जे आज एकामेकावरती आरोप करतात, वेगवेगळ्या पक्षातले लोक असतात, आम्ही त्या पक्षातले गेलो का तिथे आरोप करतो, डॉक्टरची यंत्रणा बिघडली म्हणतो. डॉक्टर तुम्ही उपलब्ध करून द्या, यंत्रणा सुधरू शकते. नक्की तुम्ही आता पक्षीय उल्लेख केला, तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते आहात, काँग्रेसचा उल्लेख केलात. काय वाटतं या सगळ्या कोकणातल्या आरोग्य व्यवस्थेबाबत सकारात्मक बघण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष सपशेल फेल ठरले का? आणि आज खऱ्या अर्थाने मधु दंडवते किंवा नाथपेंची आठवण येते, त्यांनी समजा लोकांचे प्रश्न मनावरती घेतले होते, ते पूर्णतः तडीच नेले असते. पूर्णतः राजकारणी सपशेल फेल ठरलेत. फक्त ते आपल्या तुंबड्या भरण्यासाठी, आपलं राजकारण करण्यासाठी ते काम करतात असं म्हणजे लोकांची भावना आहे. काय सांगाल? नाही, आज महत्त्वाची गोष्ट, वेगवेगळ्या पक्षाने वेगवेगळे राजकारण हे असतंच, प्रत्येक पक्षामध्ये राजकारण असतं. पण आज माझ्या मते आरोग्य क्षेत्रामध्ये सर्वांनी आपली पादत्राणे बाहेर काढून यायला पाहिजे. आणि डॉक्टरांचे प्रॉब्लेम, मी 23 वर्ष हॉस्पिटलमध्ये सकाळ दुपार संध्याकाळ जातो. सकाळी मी साधारणपणे 7 वाजता साधारणपणे नाश्ता आणायला त्यावेळी जातो. दुपारी 1 वाजता माझं साधारणपणे दुकान बंद केल्यानंतर तर रात्री मी 10 वाजल्यानंतर जातो. हॉस्पिटलचे प्रॉब्लेम बघतो, डॉक्टरांना काय प्रॉब्लेम आहे, त्याच्या स्टाफला काय प्रॉब्लेम आहे, असे जे प्रॉब्लेम असतात. मी तिथे जाऊन माझी राजकीय दादागिरी कधीच करत नाही.
कर्मचाऱ्यांना आपलंसं करतो. कुठले तुमचे प्रॉब्लेम आहे मला सांगा, तुम्ही ऑफिसला पत्र द्या आणि ऑफिसकडनं नाही झालं तर मी तिथे फोन लावतो. तुम्ही आणि grassrootला हे काम- दुसरे ग्रासरूटला काम करत असतो मी. बरोबर. प्रत्येक गोष्टी बारीक सारी पाण्याचा प्रॉब्लेम असेल तर पाण्याचा प्रॉब्लेम मिटवतो. त्यांचा कुठेतरी धुण्याचा प्रॉब्लेम असेल, त्यांना मशिनरी खराब असेल, वॉशिंग मशीन खराब असेल, वॉशिंग मशीन बिघडली तर मी ते पत्र पाठवतो तुम्ही ऑफिसला. ग्रासरूटला काम करता आणि इतर नेते उंटावरून छळ्या ऐकतात असं म्हणायचं मला. नाही नाही, मला त्यांच्यावरती आरोप करायचा नाही. मी माझ्या दृष्टीने मला 23 वर्ष मला हे काम करायचं आहे. मी राजकारणामध्ये खूप आरोप प्रत्यारोप सगळ्या गोष्टी केल्यात. राजकारणाला मी सगळ्यांना पुरून उरलोय. अपक्ष राहून मी बऱ्याच ठिकाणी नगरसेवक झालो, अर्बन बँक डायरेक्टर झालो, कंझ्युमर सोसायटीचे चेअरमन झालो. सगळ्या राजकारणाला मला वीट आलेली आहे. आज मला काहीतरी एक मानसिक समाधान मिळतो. लोकांमध्ये जे बघितल्यानंतर, त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य बघितल्यानंतर, त्यांच्यावरती समाधान बघितल्यानंतर एक कोणतरी आपल्याला वाली आहे. आणि मी कुठली अपेक्षा करत नाही, मी कुठला सत्कार घेत नाही. 23 वर्ष मी सत्कार घेत नाही. मला कुठला पुरस्कार नको. मला तिथे सर्व माझा जे मंदिर म्हणून मी त्या हॉस्पिटलला बघतो. माझं मंदिर आहे ते हॉस्पिटलला आणि मंदिर म्हणून मी बघत असतो आणि ह्या दृष्टीने मी काम करत नक्कीच असतो. नक्कीच. मगाच्या एक प्रश्न आला होता, तुम्ही त्याला उत्तर दिलं नव्हतं, की मगाशी मी जसं म्हटलं की अगोदर प्राथमिक जी आरोग्य केंद्र आहेत, म्हणजे बांधा प्राथमिक आरोग्य केंद्र असेल किंवा अजून जी प्राथमिक आरोग्य केंद्र होती तिथे स्त्रियांच्या प्रसूती व्हायच्या. मात्र आता तिथे जाणं सोडा, उपजिल्हा रुग्णालय असतील किंवा सरकारी मोठ्या हॉस्पिटलमध्ये जायला सुद्धा लोक घाबरतात. कुडाळमध्ये जे महिला रुग्णालय आहे तिथे सुद्धा चांगले स्त्रीरोग तज्ज्ञ नाहीत. ऑन कॉल प्रायव्हेट डॉक्टर तिथे बोलवावे लागतात आणि ज्या गरीब महिला तिथे बऱ्याच येतात, अचानक तिथे ॲम्ब्युलन्स अवेलेबल नसते. ही नेमकी परिस्थिती काय झाली, कशामुळे झाली? आता साधारणपणे तिकडे बघितलं तर, आज बघितलं तर ऑन कॉलला येतात ते निगुडकर म्हणून त्यांचा मुलगा आहे. त्यांचा साधारणपणे आमच्या हॉस्पिटलला काम करतो कुडाळच्या. त्यामुळे थोडंसं आमच्याकडे ते लोड, तिकडे कुडाळसून पेशंट यायचे किंवा आमच्याकडे कणकवलीसून पेशंट यायचे दुर्बाडकर सर असताना, किंवा वैभववाडीपासून पेशंट यायचे, इकडे कानूरपासून पेशंट यायचे आपल्या कोल्हापूर तालुक्यातलं. तर त्यामधून इकडे आमच्याकडे यायचे. आता थोडं परिस्थिती सुधारते. पण पगार चांगला दिला तर आपल्याकडे जे आता प्रायव्हेट हॉस्पिटलचे जे कॉलेज आहेत ते आपल्याकडे येऊ शकतात. सगळं घोडं पगाराला अडले. माझ्या दृष्टीने मी सगळं बघतोय, 45,000ला कोण काम करायला तयार नाही. आणि त्या दृष्टीने म्हणून ते काय करतात, 1-2-4 तास काम करतात आणि बाकीच्या ठिकाणी बाहेर जातात. प्रायव्हेट प्रॅक्टिस करावी लागते, नाही लागतं, कारण त्यांचा पगार करतात. त्यांना कर्ज असतात, मोठमोठी घेतलेली असतात, त्याच्यासाठी जावं लागतं. हा कुठल्याही पक्षातले सगळे राजकारणी माणसं त्याचा विचार करणे, राजकीय कार्यकर्त्यांनी विचार पाहिजे. आपल्या नेत्याला बघितलं पाहिजे, आपलं सरकार, आज माझं सरकार येईल, उद्या दुसऱ्या सरकार येईल, आज तिसऱ्याचं सरकार असेल. मग त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, जवळचे कार्यकर्ते, तुम्ही सांगा, हे त्यांना सांगा, फर्स्ट प्रेफरन्स इज आरोग्य सेवा, मग दुसरे विकास, तुमचे रस्ते, पाणी, लाईट, बीट सगळे नंतर नको त्या गोष्टींकडे तुम्ही विचार करता. हा प्रश्न महाराष्ट्रात अगोदर राजीव गांधी जी आरोग्यदायी योजना होती आणि आता तिचं फडणवीस सरकार आल्यानंतर महात्मा फुले जन आरोग्य योजनेत रूपांतरलं. मला वाटतं सिंधुदुर्गात सुद्धा ही योजना आणण्यामध्ये तुमचा हात आहे. त्या योजनेबद्दल काय सांगाल? मी सांगतो की 2011 मध्ये ज्यावेळी सरकार, ज्यावेळी आमचं काँग्रेस पक्षाचं सरकार होतं, 2011 आणि 2012 साली साधारणपणे मी 8 जिल्ह्यांना ही योजना, राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना म्हणून सुरू केली होती. 8 जिल्ह्यांना. त्याच्यामध्ये आमचा सिंधुदुर्ग जिल्हा नव्हता. त्याच्यामध्ये 1.5 लाख रुपये हे साधारणपणे त्याच्यावरती इन्शुरन्स थ्रू पैसे ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये 971 प्रकारचे आजार फ्रीमध्ये ठेवले. त्याच्यात औषधं फ्री आहेत, ऑपरेशन फ्री आहेत, त्याच्यानंतर जेवण फ्री आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर किडनी फेल असेल त्याला 2.5 लाख रुपये ठेवले. किडनी ट्रान्सप्लांटेशन करायचं तर 2.5 लाख रुपये ठेवले. मग त्यावेळी मी माझ्या वाचनात आलं 2011 मध्ये, आणि मी त्यावेळी निवेदन पाठवतो. निवेदन माझं काय फारसं लक्ष देत नव्हते. मग 2013 मध्ये नोव्हेंबरच्या आधी साधारणपणे आमचे पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते. त्या टायमाला सावंतवाडीच्या राजवाड्यामध्ये ते त्यांना खाजगी भेटीसाठी राजमातांना भेटण्यासाठी आले. आणि त्यावेळी मी त्यांना निवेदन दिलं तिथे, कारण मी राजघराण्याचा, राजेसाहेबांचा जवळचा कार्यकर्ता. आणि तिथे मी निवेदन दिलं त्यांना. मी म्हटलं साहेब, म्हटलं आमच्या जिल्ह्याला ही योजना नाही, आमच्याबरोबर 28 जिल्हे तुम्ही ठेवलेत, वंचित ठेवलेत. कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, बारामती सगळे हे जिल्हे ठेवलेत आणि आमच्या जिल्ह्याला नाही आहे. म्हटलं रत्नागिरी जिल्हा शेजारचा नाही. मग तुम्ही योजना ही घ्या आमच्यामुळे, आमच्या 28 जिल्ह्याला करून टाका म्हटलं. आणि त्याच्यामुळे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना सर्व एक चांगलं येईल, तुम्हाला एक तुमच्या पक्षाला एक साधारणपणे क्रेडिट मिळेल. आणि ज्या सातारा जिल्ह्याचे तुम्ही मुख्यमंत्री आहात त्यालासुद्धा ही योजना तुम्ही मंजूर केली नाही म्हटलं. असा बारीकसा थोडासा चिमटा काढला. राणी सरकार थोडेसे हास्य झाले, राजमाता. आणि मग आमच्या पृथ्वीराज चव्हाण साहेबांना, मुख्यमंत्री होते, त्यांना लक्षात आलं. त्यांनी म्हटलं मी लक्ष घालतो. 1 महिन्यामध्ये ती योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मंजूर केली. माझं म्हटलं, मी सांगितलं गोल्डचं शोरूम आहे माझं, सोनं चांदी, लोक दागिने विकतात, लोक रडतात. म्हटलं
लोक काही कर्ज घेतात, काही लोकांकडनं नक्की. उसनवट म्हणजे पैसे ही घेतात खरी आणि गरज ही असते. सर्व मी परिस्थिती त्यांना सांगितली. अगदी बरोबर. त्यावेळी ते 1 महिन्यामध्ये त्यांनी ती योजना मंजूर केली आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये 12 कोटी जनतेला, म्हणजे टोटल 14 कोटी जनता आहे, व्हाईट सफेद कार्डाला ही योजना नव्हती. म्हणजे पैसेवाले लोक असतात, आमच्यासारखे इन्कम टॅक्स भरतात, गव्हर्नमेंट सर्वंट असतात, त्यांना ही योजना नव्हती. त्यांच्याकडे व्हाईट कार्ड असतं, पिवळ्या केसरी हे कार्ड जे आहे रेशनिंग कार्ड आहे, मला वाटतं आता हे ते सगळे कार्ड लागू केले. सगळ्यांना आता व्हाईट कार्डाला आता सरकारने, शिंदे फडणवीस सरकारने आता लागू सफेद सफेद कार्डाला सुद्धा चालू केली. पण त्याच्यामध्ये अजून ती आरोग्य यंत्रणेने ती इम्प्लिमेंट केली नाही, अजून केली नाही. आता 1 महिन्याभरात होईल असं वाटतं. त्याच्यात 1.5 लाखाचे 5 लाख केले. त्याच्यात थोडेसे आजार 971 पैकी 350 आजार साधारणपणे वाढवले आणि 350 हॉस्पिटल, म्हणजे आमच्या पृथ्वीराज चव्हाण सरकार असताना पहिल्या टप्प्याला 550 हॉस्पिटल झाली, नंतर 750 हॉस्पिटल झाली, नंतर महाविकास आघाडीचं सरकार त्याच्यात 200 हॉस्पिटल वाढवली. साधारणपणे 11-11.5 हॉस्पिटल झाली. आता 350 हॉस्पिटल आली वाढ, पण 15 हॉस्पिटल. म्हणजे योजना चांगली आहे ती, पण मात्र सर एक अशी म्हणजे वेगळी परिस्थिती जिल्ह्यात आहे की जिल्ह्यात त्या लेवलचं हॉस्पिटलच नाही. नाही, सांगतो ना तुम्हाला, सांगतो. स्कीम घेण्यासाठी एकतर आम्हाला ह्याला मुंबईला जावं लागतं, कोल्हापूरला जातो किंवा अजून ठिकाणी जावं लागतं. नेमकं ही परिस्थिती का ओढवली? आता महत्त्वाची गोष्ट काय होतं, आपल्याकडे जे सरकारी हॉस्पिटलला संबंध महाराष्ट्रामध्ये जे रेशनिंग कार्ड असेल, पिवळं केसरी असेल, त्यांना सगळ्यांना की अपेंडिक्स, हर्निया, गर्भपिशवी, पित्ताची पिशवी एवढंच आजार आणि कान नाक घसाचे आजार हे फक्त सरकारी हॉस्पिटलात महाराष्ट्रात करा असा शासनाचा निर्णय आहे, शासनाचा चेअर आहे. तर अपेंडिक्स, हर्निया, गर्भपिशवी आपल्या सावंतवाडीला होते, इतर जिल्ह्यामध्ये ओरोसला होते, आता काही ठिकाणी होते. म्हणजे म्हणजे आमच्या आपल्या महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेमधून होते ती. पहिल्या प्रथम राजीव गांधीचं नाव होतं, नंतर महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजना नाव बदललं त्यांनी 2017 17 जूनला त्याचं नाव बदललं. तर त्यामध्ये ती स्कीम आहे. मग आपल्याला लॅप्रोस्कोपी आपल्याकडे होत नाही, मग मी बांबोईला पाठवतो, गोवा बांबोईला, कारण इथे लॅप्रोस्कोपी होत नाही. तो आजार गव्हर्नमेंटला दिला आणि CPRला दिला गव्हर्नमेंटला. मग महाराष्ट्रात मी जवळचं ठिकाण म्हणजे मी माझ्याकडे जे पेशंट येतात आणि मी तिथे पित्ताची पिशवी जाऊन तुम्ही तिकडे करा, आणि इथे लॅप्रोस्कोपीच होत नाही. CPR कोल्हापूर गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आहे, मग तिकडे पाठवतो. बाकी सगळे हॉस्पिटल फक्त इकडे कसं असतं की ॲक्सिडेंटचे पेशंट असू दे किंवा ताप, सर्दी, खोकल्याचे पेशंट असू दे, दम्याचे पेशंट असू दे, हे फक्त इकडे मॅनेज करावे लागतात. त्याच्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीपासून हे वादविवाद साधारणपणे होतात. बाकी सर्व आजार हे प्रायव्हेट हॉस्पिटलला आपल्याला कुठे पाहिजे, आपल्याला वाटत असेल तर आपल्याला मुंबईला करायला असेल मुंबईला ऑपरेशन करू शकतो. हृदयविकाराचं मी हजारो ऑपरेशन मी म्हणजे कोल्हापूरला केलीत, म्हणजे हजारो ऑपरेशन. मला काय नावच माहिती नाही की किती लोकांची ऑपरेशन माझ्या हातून गेली ती मलाच माहिती नसतं. येईल, मी पक्ष बघत नाही, जात बघत नाही, धर्म बघत नाही, गरीब बघत नाही, श्रीमंत बघत नाही. कोण येईल तो मला फोन लावतो, गरीब रस्त्यावरचा माणूस मला फोन लावतो आणि त्या दृष्टीने मी काम करतो. कारण मी काम करत असताना मी पक्ष, जात, धर्म बघत नाही. त्या दृष्टीने आपण काम करत राहायचं, कुठल्या प्रकारे लोकांना सेवा द्यायला पाहिजे. नक्की. तुम्ही आता गोव्याचा उल्लेख केला आणि योजनेचा उल्लेख केला आहे. गोव्यात आणि हे योजनेबद्दल कसा मध्ये तरी वाद झाले होते, दोन्ही सरकारांचा ताळमेळ बसत नव्हता. इथल्या आरोग्यमंत्र्यांनी आमच्या CMची सुद्धा भेट घेतली होती. आता नेमकी काय परिस्थिती आहे ह्याच्या महात्मा फुले आरोग्य योजने? 7 वर्षापूर्वी साधारणपणे ही योजना तिकडे नव्हती गोवा बांबोईला. मग त्यावेळी ती योजना मंजूर झाल्यानंतर मी साधारणपणे ती योजना मंजूर झाल्यानंतर तिकडे मंजूर झाली, पण ती घ्यायला तयार नव्हते तिकडचे आरोग्य खातं. मग तिकडच्या डीनला मी फोन केला, डीनने सांगितलं की ती तुम्ही आरोग्य सचिवांना फोन करा. आरोग्य सचिवांना फोन केला तर आरोग्य सचिवांना फोन केला. आरोग्य सचिवांनी सांगितलं की आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातला फक्त देऊ शकतो, बाकीचे उर्वरित महाराष्ट्राला देऊ शकत नाही. तर मी त्यांना सांगितलं महाराष्ट्रातले लोक तुमच्याकडे कशाला येणार? म्हटलं आमचे महाराष्ट्रातले जे नागरिक आहेत ते गोव्याला कशा ना, आमच्याकडे प्रायव्हेट हॉस्पिटल अनेक पडलेली आहेत म्हटलं संबंध महाराष्ट्रामध्ये. टाटासुद्धा हॉस्पिटल आमचं जे आता आहे ते सुद्धा योजनेमध्ये आहेत मुंबईमध्ये. मग ती कशाला येऊ शकतात तुमच्याकडे? ज्यावेळी 5% लोक येऊ शकतात किंवा ज्यावेळी गोव्यामध्ये आमच्या महाराष्ट्रातला माणूस नोकरीला करत असेल, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुण्यातला माणूस जर नोकरीला करत असेल आणि त्याला इमर्जन्सी काहीतरी कुठला तरी प्रॉब्लेम आला तर त्यावेळी तुमच्या ह्याचा हॉस्पिटलचा तो बेनिफिट घेऊ शकतो. म्हणलं आता त्यांच्या लक्षात आली की आपली चूक झाली. मग त्यांनी सांगितलं आम्हाला आरोग्यमंत्र्यांबरोबर बोला, आरोग्यमंत्र्यांशी तुम्ही चर्चा करू शकता. मग आरोग्यमंत्री हे राजेसाहेबांचे जवळचे मंत्री आहेत, आपले जवळचे पाहुणे आहेत. मग त्यांना मी रिलेटिव्ह आहे, मग त्यांना मी भेटलो, त्यांना फोन केला. तिकडे जन आक्रोश आंदोलन होतं, तिकडे दोडामारला केलं होतं, 15 दिवस चालू होतं. आणि मी तिकडे त्यांना मी आरोग्यमंत्र्यांना तिथूनच फोन केला, रविवार होता. आणि त्यांना सांगितलं ही योजना
तुम्ही असं केलं, हा प्रॉब्लेम आरोग्य सचिवांनी केलेला आहे आणि तुम्ही ही योजना आमची मंजूर करून घ्या. असं तुमचे रिलेटिव्ह जे नातेवाईक आहेत ते साधारणपणे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते, त्यांनी ही योजना महाराष्ट्रात केली. तुम्ही एका जिल्ह्यासाठी करा आणि हे असं प्रॉब्लेम कोण ठेवला आहे म्हटलं तुमच्या आरोग्य सचिवाने. आमच्या जिल्ह्याला देतात, बाकीच्या जिल्ह्याला देत नाहीत म्हटलं. तर म्हटलं असंच तुमच्यासाठी शासन जी आर निर्णय करून बदलू शकत नाही. मग त्यांच्या लक्षात आलं. मग त्यांनी सांगितलं मी लक्ष घालतो. मग त्या रविवारी, त्या रात्री, त्या संध्याकाळीच अर्धा एक तासात मला परत फोन आला आरोग्यमंत्र्यांचा, विश्वजित राणे साहेबांचा. आणि त्यांनी सांगितलं की मी उद्याच्या उद्या फाईल मागून घेते टेबलवरती, उद्या मी ती फाईल क्लिअर करतो. आणि ती फाईल क्लिअर करतो म्हणजे तुम्ही उपोषण सोडा. उपोषण सोडायला म्हटलं साहेब कसं सोडणार, उद्या तुम्ही आमचे क्लिअर करणं माझ्या व्हॉट्सअपवरती टाका. म्हटलं मी क्लिअर करा, त्यांच्याशी बोला. मग त्यांच्याशी बोललो, त्यांच्याशी बोलले विश्वजित राणे साहेब. आणि त्यांनी ती सगळी त्यांना सांगितलं की उद्याच्या उद्या मसुरकर साहेबांच्या मी व्हॉट्सअपवरती टाकतो. मग मला 3 वाजता साधारणपणे दुपारी फोन आला, व्हॉट्सअपवरती मेसेज आला की फाईल क्लिअर झाला आणि ती मंजुरी दिली. मंजुरी दिल्यानंतर मी परत विश्वजित राणे साहेबांना फोन केला की म्हटलं साहेब, म्हटलं तुम्ही येऊन ते उपोषण झाला, तुम्ही आता भाजपमध्ये गेलाय. तुमचे वडील असताना मी यायचो तुमच्याकडे, पृथ्वीराज आपले हे प्रतापसिंग राणे साहेबांकडे. आणि आता तुमची तेवढी माझी ओळख नाही, फोनवरतून ओळख. मग त्यांनी सांगितलं माझं 24 डिसेंबर आहे, माझं नाताळाचा प्रश्न आहे, उद्या 25 तारखेला माझी हे आहे, तुम्ही कुठल्या तरी अधिकाऱ्यांकडनं करून घ्या. नाही म्हटलं मी साहेब, म्हटलं तुमचे राजेसाहेब नातेवाईक आहेत, त्यांच्याकडनं मी उपोषण सोडून घेतो. आणि त्यांच्याकडनं ती उपोषण सोडून मी ती योजना संबंध गोव्यामध्ये सुरू झाली. नक्कीच. अजून एक प्रश्न आहे, म्हणजे जिल्ह्यात आरोग्य महाविद्यालय नव्हतं आपल्याकडे, महाविद्यालय झालं म्हणजे जिथे जिथे आरोग्य महाविद्यालय, GMC असेल, मुंबईचे KM सारखे असेल, तिथे थोड्या प्रमाणात का असेल आरोग्य यंत्रणा चांगली असते, चांगले एक्सपर्ट डॉक्टर असतात मुलांना शिकवणारे. मात्र जिल्ह्यातला हॉस्पिटल सुरू मला वाटतं 2 एक वर्ष होत आली तरी काय विशेष फरक पडला नाही. नेमकं याचं कारण काय असेल? नाही, आता महत्त्वाची गोष्ट 5 वर्ष साधारणपणे MBBS डॉक्टर व्हायला साधारणपणे 5.5 वर्ष लागतात. आणि 5.5 वर्ष, आता 2 वर्ष नुकतीच सुरुवात झालेली आहे. 3.5 वर्षानंतर संबंध महाराष्ट्रामध्ये, आता जवळजवळ संबंध महाराष्ट्रामध्ये मेडिकल कॉलेज निर्माण झालेले, शासकीय मेडिकल कॉलेज निर्माण झाले. आणि त्याच्यामध्ये कसं होतं की जे मेडिकल कॉलेजमधून जे विद्यार्थी बाहेर निघतात, MBBS होऊन बाहेर निघतात, त्याला 2 वर्ष साधारणपणे प्रॅक्टिस करावी लागते आपल्या कॉलेजला, आपल्या रुग्णालयाला, संबंध महाराष्ट्रातील रुग्णालयाला, प्रायव्हेट आपलं त्यांना ती हे करावं. त्याचा बॉन्ड असतो, नाही तर 10 लाख रुपये त्यांना साधारणपणे 10 ते 15 लाख रुपये भरून घेतात गव्हर्नमेंट. खाजगी हॉस्पिटलला तो नियम नाही, आपल्या सरकारी हॉस्पिटलला तो नियम आहे. आता 2-3 वर्षामध्ये साधारणपणे डॉक्टर अनेक निघतील. अनेक निघाल्यानंतर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातला हा प्रॉब्लेम आहे तो मिटू शकतो. कारण 3 वर्षामध्ये साधारणपणे संपूर्ण महाराष्ट्रात अनेक रुग्णालयामध्ये डॉक्टर MBBS मिळू शकतात, गावागावात डॉक्टर मिळू शकतात. आणि चांगला पगार त्यांना चांगला दिला. सगळ्या कार्यकर्त्यांनी जाऊन बसलं पाहिजे. तुम्ही एखादं आमचं एक विकास काम बाजूला ठेवा, पहिलं आरोग्य क्षेत्रामध्ये काम करा. आम्ही गेलो का आम्ही सगळे पक्षाले म्हणतो आम्ही आमचं हे टाळं मारू, हे हॉस्पिटलला टाळं मारू, हा अशाने प्रश्न सुटत नाही. तुम्ही त्या मंत्र्यांकडे जावा, तुम्ही प्रेझेंटेशन करा. आता मी माझं प्रेझेंटेशन मी विनंती केली कोणाला, आमचे आजचे जे पालकमंत्री आहेत रवींद्र चव्हाण साहेब, त्यांना मी सांगितलं माझ्याकडे येतात, म्हटलं असं म्हटलं असे पेशंट येतात आणि त्यांच्याकडे पैसे नसतात, CT स्कॅन नसतात, MRI नसतात. मग त्यांना मी सांगितलं की CT स्कॅन MRI मंजूर करा. म्हटलं आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडीला करा, एक कणकवली एक सेंटर आहे, कणकवलीला करा. आणि आमच्याकडे ओरसला जिल्हा रुग्णालय आहे, तिथे CT स्कॅन आहे, MRI नाही. आम्हाला 3 ठिकाणी मग त्यावेळी त्यांनी त्यावेळी मी फोनवरती बोललो आणि निवेदन सुद्धा पाठवलं होतं, माझ्याकडे रेडी होतं सगळं. मला ईमेल तू पकर आणि मी ताबडतोब मंजुरी घेतो 8 दिवसात. आणि ते CT स्कॅन आता 80% काम आता साधारणपणे आमच्याकडे आता 1-2-3 महिन्यामध्ये सगळं ते मशीन बसणार. 80% काम कृष्णा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, त्यांनी ते सगळं ते मशिनरी बसवतात. ते प्रायव्हेटचे नाही, गव्हर्नमेंटचे पैसे नाही, फक्त जागा गव्हर्नमेंटने दिली आहे आणि लाईट फक्त गव्हर्नमेंटने द्यायची. एवढं त्यांचं काम आहे. बाकी सगळं ते कंपनीवाले सगळं बसवतात. प्रायव्हेट नाही, गव्हर्नमेंटच्या रेटात तुम्हाला देणार. आता ते गव्हर्नमेंट त्याला आता सगळं प्रायव्हेट सगळं 15 ऑगस्टपासून सर्व फ्री झालं आहे. मोफत आपल्याला सेवा मिळू शकते. आता काय शासन निर्णय घेणार तो वेगळा गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये खाजगी रुग्णालय असतात, खाजगी रुग्णालयाकडून पेशंट आले तर त्यांच्याकडनं एक्स्ट्रा पैसे घेतात. अच्छा, बाकी त्याच्यातले काही पर्सेंटेज सरकारला देणार, असा तो काही नियम आहे. या मशीन चालवण्यासाठी एक्सपर्ट त्यांचे टेक्निशियन असणार, त्यांचे टेक्निशियन असणार, त्यांच्या रेडिओलॉजिस्ट असणार.
म्हणजे त्याच्यामध्ये ते ऑनलाईन पाठवतात आणि तिथे सगळं तुम्हाला ताबडतोब रिपोर्ट येऊ शकतात. नक्की, तर आमच्याकडे 2-3 वर्षापूर्वी सुरू म्हणजे मंजूर झालेली ती सेकंड हँड रत्नागिरीची कुठली ती मशीन झाली. मग ती काय झालं, घोडं काय ते अडकलं ते काय माहिती नाही मला, त्याच्यात काय राजकारण आलं ते. मग ते परत ती फॉल्टी म्हणून दाखवली आणि ती आमच्याकडे आणली नाही. अच्छा. पण आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवलीमध्ये सावंतवाडीला आणि ओरसला हे सर्व आता 1-2-3 महिन्यात सर्व नक्की, आहे. नक्की. पालकमंत्र्यांमुळे पण मी त्यांना पालकमंत्र्यांना रवींद्र चव्हाण साहेबांना धन्यवाद दिला की जनतेच्या वतीने तुम्हाला त्यांचे आभार मानले. राजन तेली होते, राजन तेलीला मी फोन केला, राजन तेली यांना म्हटलं आता तुमचे पालकमंत्री बदलू शकतात कारण आता तुमचे अजित पवार आलेत. म्हटलं उद्या कुठला ते पालकमंत्री जर दुसरा बदलला तर ते नाही, तुम्ही जरा पालकमंत्र्यांच्या कानावरती घाला. त्या मीटिंगमध्ये जो प्रभाकर सावंत होते ते त्यांचे जिल्हाध्यक्ष त्यावेळी जिल्हाध्यक्ष झाले नव्हते. मग त्यांना मी सांगितलं, म्हटलं रवींद्र चव्हाण साहेब मी जवळचे माझे संबंध आहे त्यांच्याशी बोललोय म्हटलं. मग त्यांना जरा तुम्ही आठवण करा त्या मीटिंगमध्ये, कारण ती DPDC मीटिंग असते, जिल्हा नियोजनची मीटिंग असते, त्याच्यामध्ये तुम्ही आठवण करा फक्त. ते करणार 100%, मला माहिती आहे म्हटलं त्यांचा स्वभाव. नक्की, मग त्यांनी केलं, लक्षात ठेवा. आणि मी त्यांना धन्यवाद दिला. अगदी आपला वेळ संपत आला. 1-2 प्रश्न घेऊया. एक भावनिक प्रश्न आहे, म्हणजे आत्ताची जी चर्चा झाली त्याबद्दल की ज्या प्रसूती आहेत त्या शासकीय रुग्णालयात म्हणजे महिला करायला घाबरतात आणि ज्या अगदी ज्यांच्या आर्थिक परिस्थिती कमकुवत आहेत अशाच महिला करतात आणि बऱ्याच वेळा ते सगळं जीवावरती भेटतं. म्हणजे अभिमानाने आपण सांगतो की सिंधुदुर्ग माझी जन्मभूमी आहे, तर ती आता भविष्यात मुलांना सांगायला नाही मिळणार कारण काय सगळं डिलिव्हरी कोल्हापूर किंवा गोव्यात होतात. याबद्दल काय? नाही, आज आमच्याकडे जवळजवळ बघितलं तर आज सावंतवाडीला येवाळे सर आहेत, आपले ज्ञानेश्वर येवाळे आहेत, ते सावंतवाडीला आलेले आहेत आणि ते त्यांच्याकडून चांगले डिलिव्हरी होतात. धीरज सावंत म्हणून आमच्याकडे जे भक्ती हॉस्पिटल त्यांचं स्वतःचं आहे ते आमच्याकडे बॉन्डवरती आमच्याकडे डॉक्टर म्हणून ते काम करतात. ते चांगले काम करतात. त्याचे भक्ती मॅडम आहेत ते स्वतः डॉक्टर आहेत, स्त्रीरोगतज्ञ. 3 डॉक्टर असल्यामुळे आमचा जो आमच्याकडे साधारणपणे इतर जिल्ह्यामध्ये जो प्रॉब्लेम आहे तो पगार त्यांना चांगल्या प्रकारे जर मिळाला 2.5 लाख रुपये साधारणपणे त्या लोकांनी. आता मेंदूचे तज्ज्ञ नाहीत आमच्याकडे, मेंदूचे तज्ज्ञ फक्त फिजिशियन आहेत. एक आपल्या सावंतवाडीला आपले अंबापूरकर डॉक्टर आहे, डॉक्टर अंबापूरकर आहेत, मुकुंद अंबापूरकर. हे नांदेडमधले मूळ मेडिकल कॉलेजमधले. त्यांची मिसेस आहे ती परुळकर हॉस्पिटलला त्यांची प्रायव्हेट स्त्रीरोगतज्ञ आहे. ते आमच्याकडे जॉईन झाले, आमचे 7-8 महिने झाले साधारणपणे, आणि ते आमच्याकडे चांगली सेवा देतात. मग त्या दृष्टीने लोकांना फक्त फिजिशियन म्हणून आहे ते आता एखादी गोष्ट ॲक्सिडेंट झाला तर आमच्याकडे ऑपरेशन होऊ शकत नाही. मग 3.5 ते 5 लाख रुपये एक जिल्ह्याच्या ठिकाणी, म्हणजे जो मेंदू तज्ज्ञ आहे, हृदय म्हणजे तसं त्या पद्धतीने त्या डॉक्टरला पगार देऊन एका चांगल्या कॉलेजचा चांगला डॉक्टर असेल तर त्याला चांगला पगार दिला तर 24 तास तिकडे तो सेवा देऊ शकतो. एक जिल्हा रुग्णालयामध्ये तर साधारणपणे पाहिजे, प्रत्येक ठिकाणी तो प्रत्येक तालुक्यामध्ये तो येऊ शकत नाही, एवढा पगार शासन देऊ शकत नाही, आम्हालाही कळतं. पण तुम्ही आज जीवनमानाचा प्रश्न होतो तिथे आज इंदिरा गांधीने एक कायदा केलेला आहे, म्हणजे ते आम्हाला नंतर कळलं, मला 23 वर्षानंतर आता ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये आहे म्हणून कळलं की पोलीस केस झाल्यानंतर MLC नंबर पडला तर कुठल्या प्रकारचा ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला तर तो शासनाच्या रुग्णालयात झाला तर ऑल ओव्हर इंडियाची हॉस्पिटल असतात त्याच्यामुळे मोफत उपचार होतात. म्हणजे उदाहरणार्थ त्याला स्नेक बाईट असू दे, साप चावला असू दे, तो सुद्धा तुम्हाला ॲक्सिडेंटमध्ये केला होतो, धरला होतो, तो MLC नंबर पडतो, पोलीस केस नंबर होतो. एखादा माणूस गंभीर आजार झाला म्हणजे एखादा माणूस त्याला विष खाल्लं साधारणपणे एका स्त्रियाने, कुठल्या तरी महिलाने किंवा कुठल्या व्यक्तीने, तर त्याला सुद्धा सगळं फ्री उपचार, मोफत उपचार. ही योजना यायच्या आधीपासून इंदिरा गांधीने तो कायदा केलेला आहे. आम्हाला कार्य करताना पहिल्यापासून हे माहितीच नव्हतं. अभ्यास नाही ना. 23 वर्षामध्ये आम्ही आता त्या क्षेत्रामध्ये येऊन शिकलो. अगदी बरोबर. MLC नंबर पडला तर ऑल ओव्हर इंडिया, म्हणजे आता मी आज तो बांबोळीला पेशंट आपण KM जाऊ शकतो, उद्या दिल्लीच्या हॉस्पिटलला जाऊ शकतो, कुठे फ्री होतो. फक्त MLC नंबर पडला पाहिजे, पोलीस केस नंबर पडला, उद्या काही मारामारी झाली, एखाद्या व्यक्तीची मारामारी झाली तरी तो MLC नंबर पडतो, त्याला सुद्धा ते पोलीस केस झाल्यानंतर ते सगळं फ्री उपचार होतो, मोफत उपचार. अगदी बरोबर. हे शासनाने आणि इंदिरा गांधीने त्यावेळी तो कायदा केलेला आहे. नक्की. म्हणजे वेळ संपली. अगदी एक शेवटचा प्रश्न, जिल्ह्याचे आरोग्य याच्याबद्दल आरोग्य यंत्रणेचं भविष्य काय असेल? हे रडगाणं आतापर्यंत आलंय तसंच चालू राहील की काहीतरी सकारात्मक बदल होतील अशी आशा आहे? हा शेवटचा प्रश्न, काय सांगाल? सर्व पक्षातले कार्यकर्ते सगळ्यांना सेवा पाहिजे, सगळ्या आपला कार्यकर्ता कुठल्याही पक्षाचा असू दे, कुठल्या देशाचा असू दे, सगळ्यांना सेवा पाहिजे. सगळ्या कार्यकर्त्यांनी माझ्या मते सगळ्या नेते मंडळींनी ज्यावेळी रुग्णालय येतं त्यावेळी आपली चपलं बाहेर काढून यायला पाहिजे आणि डॉक्टरना सहकार्य करायला पाहिजे, डॉक्टरना रिस्पेक्ट दिला पाहिजे. हडीस तुडूस म्हणजे अशा पद्धतीने कुठल्या प्रकारचे बोलता कामा नये.
आणि त्या दृष्टीने जर तुम्ही जर त्यांना कॉपरेशन केलं तर ते साधारणपणे चांगली सेवा देऊ शकतात. आता देतात ते काय त्यांचा रुग्ण हा त्यांचा कुठला दुश्मन नसतो, त्यांना देतात. पण तुम्ही जर त्यांना जर अरेरवीने बोलला तर ते काय करतात, गोड बोलतात आणि ट्रान्सफर करतात बांबोईला. आणि ते तिथे काय होतं, हे नुकसान कोणाचं होतं, त्या नातेवाईकांचं होतं, त्यांच्या पेशंट रुग्णांचं होतं. आणि हे राजकीय माणसं अरे माझ्या बघितलं ना माझ्या असं लोकांना वाटतं. पण त्यांचं काय होतं की मी बारकाईने बघतो, इथे मॅनेज होणारा पेशंट असतो तो मुद्दा म्हणून ते मग डॉक्टर नको आम्हाला हे एवढं मोठं राजकीय दबाव आणतात, त्यामुळे रेफर्स करतात. हे सर्व कार्यकर्ते, सर्व पक्षातल्या कार्यकर्त्यांनी हे केलं पाहिजे. आज छोटी मोठी औषधं असतात, 90% औषधं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हॉस्पिटलला मिळतात. 5-10% कधीतरी औषधं नसतात, त्यावेळी आम्हाला ओरसमधून आणावे लागतात, कुठेतरी सप्लाय नसतो. एक थोडीशी औषधं पारिसरिक असेल तर ती आपल्याला आणावी लागतात. लक्षात तो नाईलाज असतो, डॉक्टरांची काही चूक नसते त्याच्यामध्ये, तो मॅनेजमेंटचा प्रॉब्लेम असतो. त्या दृष्टीने सर्वांनी आपण सहकार्य आपल्या डॉक्टरांना करायला पाहिजे, आपल्या स्टाफला सहकार्य करायला पाहिजे. सगळं आता सगळे जे रुग्णांचे जे सर्व असतात, आज मग बघितलं तर आज साफसफाई करताना असे काही प्रॉब्लेम येतात. बघितलं दुर्गंधी आहे, स्वच्छता नाही, हे नाही. पण आपल्याकडे रुग्णालयामध्ये बघितलं तर लोकसुद्धा पाणीसुद्धा घालत नाही बाथरूममध्ये गेल्यानंतर. पाणी आता आमच्याकडे पाणी नव्हतं, पाणीचा प्रॉब्लेम होता. मध्यंतरी दीपक केसरकरने, मी बोललो, पालकमंत्री होते त्यावेळी, ते बोललो की आम्हाला 5 लाख पाहिजे, बाहेरसून आम्हाला पाणी आणून दिलं. मी ते 5 लाख रुपये ती मंजूर करून घेतली मी, आणि आता तो प्रॉब्लेम सुटला. पाणी भरपूर जर चांगलं वापरलं लोकांनी तर चांगलं. आज त्यांना बघितलं तर सफाई कामगारांना 7-8 हजार पगार आहेत, कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमने पगार आहेत. आज बाहेर गेलो आम्ही, हॉटेलात गेल्यानंतर 100-150 रुपये एखादं बिल झालं, 2,000 बिल आलं तर आम्ही 50 रुपये 100 रुपये टिप देतो. आपल्याकडे 90% 50% जे बाहेर पेशंट येतात ते मिडियम क्लासचे लोक येतात, 50% हे गरीब लोक येतात. 50% लोकांनी काही गरिबांनी 5 रुपये सुद्धा द्यायची गरज नाही. काही लोकांनी जर असं सहकार्य केलं, स्वइच्छेने दिलं, ते काय मागणार नाही, कुठले अधिक हे मागणार नाही. सफाई कामगारांना सुद्धा ते पैसे कोणाकडे मागत नाही. पण तुम्ही जर स्वइच्छेने दिलं, हे 50 रुपये घे आणि जरा बाथरूमवरती जरा स्वच्छ करून दे, तर असं सुद्धा मी बघताना दिसत नाही. त्यामुळे असं जर केलं सगळ्यांनी सहकार्य केलं तर चांगल्या प्रकारे तुम्हाला सेवा देऊ शकतात. नक्कीच, म्हणजे सगळ्यांचं सहकार्य गरजेचं आहे. आपलं अगदी रोड टू आणि सडेतोड मत या ठिकाणी मसुरकर साहेबांनी मानले आहेत. खरं तर मसुरकर सरांनी म्हटल्याप्रमाणे इथल्या राजकारण्यांनी या आरोग्य यंत्रणेकडे गांभीर्याने बघितलेलं आहे. फक्त ते म्हणाले तसं उंटावरनं शेळ्या हाकण्याचे प्रकार इथे झालेले आहेत. जेवढं गांभीर्य पाहिजे होतं राजकारण्यांकडलं इथल्या सत्ताधाऱ्यांकडं ते कधीच दिसलं नाही. त्यामुळे राजू मसुरकर सरांसारखे अनेक कार्यकर्ते या क्षेत्रात काम करत आहेत. आणि आम्हीसुद्धा कोकण साथ लाईव्ह यावरती सातत्याने आवाज उठवत आहोत. आणि ही परिस्थिती जोपर्यंत चांगली होत नाही, इथल्या स्थानिकांना, इथल्या लोकांना चांगली आरोग्यसेवा मिळत नाही, तोपर्यंत हा आवाज आम्ही उठवत राहू. इथे थांबतो. धन्यवाद.